धुळे जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापूर्वी पडलेल्या पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्याचबरोबर आता पुन्हा एकदा रात्री मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या चाऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे। खरीप हंगामामध्ये यंदा पाऊस न पडल्यामुळे खरीप हंगाम वाया गेला आणि त्यानंतर मग शेतकऱ्यांच्या जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न उद्भवणार म्हणून शेतकऱ्यांनी आता रब्बी हंगामात गहू हरभऱ्याबरोबरच चाऱ्याची देखील लागवड केली होती। येणाऱ्या 8 महिन्यामध्ये हा चारा पुरव या पद्धतीने शेतकऱ्यांनी चाऱ्याची लागवड केली, मात्र काल रात्री झालेल्या चाऱ्यामुळे हे चाऱ्याचं काल रात्री झालेल्या पावसामुळे चाऱ्याचं संपूर्ण पीक हे नस्तनाभूत झालेलं आहे। आपण बघू शकतो की या ठिकाणी संपूर्ण चारा हा जमिनीवर झोपला आहे आणि काही दिवसानंतर हा चारा आता काळा पडेल आणि काळा पडलेला चारा हा शेतकऱ्यांच्या जनावरांच्या खाण्याचा लायक राहणार नाही। त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या समोर येणाऱ्या 8 महिन्यामध्ये कशा पद्धतीने त्यांचा चारा पाण्याचा प्रश्न सोडवावा असा प्रश्न या भागातल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे। त्यामुळे ह्या भागातल्या शेतकऱ्यांना चाऱ्यासाठी देखील मदत करावी अशी मागणी या भागातून शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे। मनीष मासोळे, TV9 मराठी, धुळे। हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी। काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं।